दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए, एक जज्बा लेकर एक बेहतरीन प्यारा सा गीत खास आपके सामने पेश किया था स्नेहल गुरव. तर अशानो आजा फाटल्यान तुमचे मनोरंजन करूंक तशेंच या सर्तीन भाग घेवपाक आप नेक्स्ट फॉर नाव वैष्णवी मनरेकर. तालियों मारचो त्याच्या खातीर सगळ्यांनी तालियों मारचो. आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. उत्तर में रखवाली करता पर्वतराज विराट है, दक्षिण में चरणों को धोता सागर का सम्राट है. जमुना जी का तट ये देखो गंगा जी का घाट है, बाट बाट पे हाट हाट में यहाँ निराला ठाट है. देखो ये तस्वीरें अपनी गौरव की अभियान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. देखो मुल्क मराठों का यही शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. हर बरकत पे आग लगी थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. यही शिवाजी ने रखी थी लाज हमारी शान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. धन्यवाद. त्याच्याकडे प्लीज त्याच्या खातीर स्पेशल ताळयो मारच्यो तुम्ही सगळ्यांनी, बिकॉज शी इज द स्मॉलेस्ट. बाय वर सांगितली आता आयज 12वे लागले. आज 12वे लागले. बाय सांगिल्ले पद्धती प्रमाणे तुवें केक हाडल्या की ना? ना केक हाडूंक ना? आयज आमी सेलिब्रेट करची ना. रिजन? माझ्या मामाचें श्राद्ध आसा. अरे देवा. पण कॅन वी सिंग बर्थडे हॅपी बर्थडे सॉंग तुझ्या खातीर म्हणूंक शकता? येस. ओके, सगळ्यांक रिक्वेस्ट करता आज तसो 15 ऑगस्ट युनिक असो बर्थडे आसा, कारण असे बर्थडे सगळ्यांचे येना. एक पावट त्यांच्या खातीर प्लीज ताळयो मारच्यो. अँड एवरीबडी सगळ्यांकडे मागता प्लीज विल स्टँड अप फॉर सगळ्यांकडे प्लीज स्टँड अप अँड विल सिंग हॅपी बर्थडे. वैष्णवी वैष्णवी to you, to you, birthday, happy birthday to you. Bless you, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Everybody thank you. धन्यवाद. देव बरें करूं. शुक्रिया दोस्तों. तो अगली यहाँ पर आजा फडल्यान हांव मागता बाई सिद्धी दवरे. वंदे
यासले बाय सिद्धी दावरे. आप नेक्स्ट प्रमोद सावंत हांच्याकडे मागता प्लीज तुम्ही माचयेर येवचे.
प्रगती पथावर भारत नेऊ होऊन आम्ही यंत्र जय हिंद गाऊया आज गड्यानो झालो आम्ही स्वतंत्र फडकला तिरंगा आकाशी फडकला तिरंगा आकाशी उगवला दिवस स्वातंत्र्य उगवला दिवस स्वातंत्र्य